ह्याच्या प्रेमात पडताना कुठं बुद्धी शान खाय गेली होती काय माहिती ग बाई. हा हॅलो बोल पिंके. काय नाही फाटक्या छड्या शिवत बसल्या. कशाचा जिजू आलाय तुझा जिजू म्हण त्याला घालाय छड्डी नाही. कुठं ग माझं नशीब फुटलं काय माहिती माझं कुठं गेलं होतं ज्ञान. ह्याच्या संग लगीन करताना ह्याच्या प्रेमात पडली ग पिंके. वाटोळ झालं माझ्या जीवनाचं. नशीब फुटलं ग माझं कुठल्या भिकाराच्या गळ्यात येऊन पडली काय सांगू पिंके तुला. माझ्या आईकडे चांगली चांगली किती स्थळं शोधत होती माझ्यासाठी. अगो लग्नाच्या आधी काय ह्याचा ताल. अगो रोज एक नवीन गाडी रोज एक नवीन शर्ट रोज एक नवीन चष्मा काय ह्याचा रोज एक नवीन काय बूट. मला वाटलं बाई ही लय श्रीमंत आहे का काय ह्याच्याकडे किती काय काय आहे. रोज नवीन नवीन गाड्या काय घेऊन येतं या. पण लग्नानंतर कळलं की रोज एकाच घालून येत होता. आणि पेट्रोलला सुद्धा पैसे नाही ह्याच्याकडे. अगं पेट्रोलला सुद्धा दुसऱ्याकडे उधाऱ्या करून 100 रुपये गोळा करून ती पेट्रोल घालून त्याच्यात माझ्यावर लाईन मारा यायचा. आणि मी गच किती चांगला श्रीमंत आहे म्हणून ह्याला पटली नाहीतर कशाची पटत्या. काय लग्नानंतर अगं अजून बाहेर कुठे नेलं नाही. लग्नाच्या आधी आपण ह्याला जाऊ आपण काश्मीरला जाऊ ना आपण बर्फ बघून. साधा मी इथला फ्रीजमधला बर्फ बघितला ना. काय बाई ले माझं कुठं ज्ञान गेलं होतं शान खायला काय माहिती. फुटलं माझं नशीब सगळं. अगं कशाचं काय आले ही काय आता छड्या शिवत बसल्या फाटलेल्या. दे जा आपणच शिवून आता काय करायचं. अगं पोरग जन्मून 4 वर्ष झालं तुला सांगते पिंके. अजून शेजारच्या पोरांच्या पॅन्टान कपडे आणून ह्याला घालत्या. अजून त्याला ड्रेस घेतला नाही. सांग मला एवढी गरिबी. तरी मला ही लग्नाच्या आधी म्हणतच होता तुझ्याशिवाय माझ्याकडे काय नाही तुझ्याशिवाय माझ्याकडे काय नाही. मला वाटलं मला प्रेमानच म्हणतोय का काय माझ्याशिवाय त्याचं कोणच नाही. पण खरंच एवढा भिकारी आहे की माझ्याशिवाय ह्याच्याकडे काहीच नाही. काय ग जगणं फार अवघड झाले. फसली मी. तुला सांगते ग पिंके काय काम करत नाही बघ. दिवसभर नुसतं हो म्हणून चरतय आणि झोपा काढते बघ. मीच ह्याच्यात भांगलाय जा त्याच्यात भांगलाय जा करून पैसे कमवत्या. नाही तर काय कशाचं काय घर चालायचं मुश्किल आहे बघ. पार भिकाला लागल्या मी तर. लय बाय नशीब फुटलं ग माझं. लग्नाच्या आधी तर एवढ्या मोठ्या मोठ्या बाता मारायचा. तुला पिझ्झा खाया घालतून बर्गर खाया घालतून. अगं साधा अजून वडापाव खायला घातला नाही. खिशात दंबडीच नाही तर काय घालतोय ग. लय अवघड आहे बघ. चालतंय चल ठेवती छडी शिवायची.